नमस्कार, स्वातीज किचनमध्ये आज आपण एकदम पांढरी शुभ्र इडली झटपट बनवणार आहे। इन्स्टंट पिठापासून तयार पीठ आपण वापरून हे बनवणार आहे। तर हे प्रीमिक्स नाहीये, इडलीचं तयार पीठ आहे। या ठिकाणी मी एक पॅकेट घेतलेलं आहे पूर्ण 1 किलोचं आणि हे फोडून हे पीठ पातेल्यामध्ये काढून घेतले। तर अशा प्रकारचं पीठ भेटतं। हे खूप घट्ट असतं, त्यामुळे हे थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचे। हे पीठ फ्रीजमध्ये छान राहतं। फ्रीजमधून काढल्यानंतर हे पीठ नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं। त्यानंतर ह्यात आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचे। खूप घट्ट असतं, त्यामुळे थोडंसं गरम पाणी घालून हे असंच बाजूला ठेवायचं 1-5 मिनिटं। साधारणतः 100 ml किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी वापरायचे। कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करा। ह्यात चवीपुरतं मीठ घालायचं 1 छोटा चमचा। इथे मीठ घालताना स्किप झालेला आहे। त्यानंतर आपण इडली बनवायला घ्यायची आहे। इडली पात्रामध्ये पाणी घालायचे आणि हे गॅसवर ठेवायचे किंवा मग बाजूला ठेवून द्या। सगळ्या इडलीच्या प्लेट्सला तेल लावून घ्यायचे आणि त्यानंतर हे पीठ ह्यात भरून घ्यायचे। खूप थंड पीठ वापरू नका, हे पीठ फ्रीजरमध्येच राहतं, त्यामुळे फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर एक अर्धा ते 1 तास बाजूला ठेवायचं आणि नंतर इडली बनवायला घ्यायची। एक 10 ते 12 मिनिटांमध्ये खूप छान इडली तयार होते। त्याचबरोबर या पिठापासून आपण इडली, डोसा, अप्पम किंवा मग उत्तप्पे बनवू शकतो। खूप छान होते चवीला। इडली स्टँडमध्ये अशा प्रकारे प्लेट ठेवून घ्यायच्या आहेत। जिथे खालच्या प्लेटचं होल येतं त्यावरती वरच्या प्लेटची इडली येईल अशा पद्धतीने ठेवायचं, म्हणजे मग अजिबात इडलीला पाणी वगैरे सुटत नाही। झाकण लावायचे आणि एक 10 ते 12 मिनिटांमध्ये इडली एकदम व्यवस्थित तयार होते। हे पीठ वापरताना ह्यात फक्त थोडंसं मीठ घालायचे, बाकी काही घालायची गरज पडत नाही। चवीला एकदम परफेक्ट आपण घरगुती इडली बनवतो त्याचप्रमाणे तयार होते। एक 12 मिनिटं मी ही इडली शिजवली, छान शिजलेली आहे। अजिबात हाताला चिकटत वगैरे नाही। इडली जर कच्ची राहिलेली असेल तर हाताला चिकटते, पूर्णपणे इडली शिजली असेल तर हाताला अजिबात चिकटत नाही। एकदम पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत इडल्या तयार झालेल्या आहेत बघा। या पिठामध्ये थोडंसं जास्ती पाणी टाकून तुम्ही डोसे बनवू शकता। कुठल्याही कंपनीचं पीठ वापरा, एकदम मस्त झटपट इडली तयार होते। तर इन्स्टंट पिठापासून अशा प्रकारे इडली नक्की बनवा। खूप छान झालेली आहे बघा, पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे। प्लेटला अजिबात चिकटत वगैरे नाही, व्यवस्थित इडल्या निघतात। खूप मस्त झटपट ह्या इडल्या होतात। पाहुणे आल्यानंतर तुम्ही अगदी घाई गडबडीत नाश्त्यासाठी ह्या इडल्या बनवू शकता किंवा एरवीही जेव्हा वेळ नसेल तेव्हा अशा प्रकारे पीठ फ्रीजमध्ये आणून ठेवा आणि हव्या तेव्हा इडल्या तुम्ही बनवू शकता। तर इडल्या मस्त अशा बनवलेल्या आहेत। चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा कारा चटणीसोबत ह्या इडल्या खूप मस्त लागतात। त्याचबरोबर तुम्ही सांबारसुद्धा बनवू शकता। बघा, मऊ लुसलुशीत आणि छान पांढऱ्या शुभ्र इडल्या झालेल्या आहेत। तर सगळ्या इडल्या बनवून झालेल्या आहेत। 1 किलोच्या पॅकेटमध्ये जवळजवळ 30 इडल्या तयार होतात। एकदम मस्त झटपट पांढऱ्या शुभ्र इडल्या तयार आहेत। तर या पिठापासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता आणि डोसासुद्धा बनवू शकता। नक्की बनवून पहा। व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा। पहिल्यांदाच चॅनल पाहत असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।